उमरगा तालुक्यातील कदेर यंदाच्या पावसाने अद्याप अपेक्षित हजेरी लावली नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत। पेरणीचे दिवस जवळ येत असताना पावसाअभावी शेतकऱ्यांची धाकधूक वाढली आहे। या पार्श्वभूमीवर कदेर गावातील शेतकरी श्री मधुकर मुरमे यांनी गावातील ग्रामदैवताला पाणी अर्पण करून लवकर पाऊस पडावा, शेतकऱ्यांची पेरणी वेळेत व्हावी आणि बळीराजाचं संकट दूर व्हावं यासाठी साकडे घातले। ग्रामदैवताच्या मंदिरात श्रद्धाभावाने पूजा अर्चा करून पावसासाठी प्रार्थना करण्यात आली। लवकर पाऊस येऊन शेतकऱ्यांचे दुःख कमी व्हावे, शेतीची कामे सुरळीत सुरू व्हावीत आणि सर्वत्र समाधानाचे वातावरण निर्माण व्हावे अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली। ग्रामीण भागात पावसासाठी देवाकडे साकडे घालण्याची परंपरा असून त्याच परंपरेचा भाग म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला। गावकऱ्यांनीही यामध्ये सहभाग घेत चांगल्या पावसासाठी प्रार्थना केली। जीटीव्ही मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव।